दुष्ट शक्तीचे वर्चस्व नष्ट होण्यासाठी प्रार्थना. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. हे स्वर्गाचे राणी, देवदूतांचे स्वामिनी, तुला परमेश्वराकडून दुष्ट शक्तीचे मस्तक चिरडून टाकण्याचे सामर्थ्य व आदेश मिळाला आहे. आम्ही नम्रतेने तुला विनवितो की तुझे स्वर्गीय सैन्य पाठव आणि तुला मिळालेल्या आदेशाप्रमाणे दुष्ट शक्ती शोधून काढ. त्यांच्या त्रासाला आळा घाल, त्यांच्या दुष्टाईचा निप्पात कर. हे ममताळू माते, तूच आमचे आशास्थान व प्रतिष्ठान आहेस. हे देवमाते, माझ्या संरक्षणासाठी स्वर्गीय दूत पाठव. दुष्ट शत्रूंना माझ्यापासून दूर ठेव. दूतांनो व महादूतांनो, आमचे संरक्षण करून आम्हाला सुरक्षित ठेव. आमेन. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो, तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर. आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. पिता, पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो, जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन.